फायनली आमचा आंघोळीला जायचा प्लॅन झालेला आहे. सर्वेसचं स्वप्न खरं होतं. आता तिकडची कंडिशन आम्हाला अजून माहीत नाही आहे की पाणी केवढं आहे वगैरे. बघू तिकडे जाऊन कळेल. पुढे कवर घेतलं काय बॅगेतच. ही पाईपलाईन कुठे गेली आहे? विजयदुर्ग. आमच्या गावातून ही पाईपलाईन विजयदुर्गला गेली आहे. तरी किती किलोमीटर आहे? बाय रोड 46. हां, आता बाय रोड 46 किलोमीटर आहे. आता हा पाईप पण असा हे जातो रोड बाय रोडच जातो साईड साईड. इथून पाणी विजयदुर्गला जातं. विजयदुर्ग पोल शेवऱ्याच्या नदीमधून जातो ना? हो. खत टाकून टाकून हालत खराब झाली आमची. 3 तास लागले आम्हाला एवढ्या झाडांना खत टाकायला. 200 प्लस कल्ब होते. 200 कुठे? पुढे होती. मला वाटलं 150च आहेत. प्लस पुढे प्लस असता म्हणजे 200-250 लावली होती कल्ब. हां, त्याची थोडीशी विषय मेली असतील म्हणजे 220-230 आसपास कल्ब. 250 कलंब लावलेली, त्यातली 20 मेली आहेत. आता उरलेल्यांना आम्ही एवढं 3 तासात खत टाकलं आहे. चल ना खाली, काय नाही होत. घाबरतं काय? लाट मारल्यान पाठून जाऊन डायरेक्ट घाला. हा बघ पळकुडा. सर्वेश घाबरतोय. अरे तू माझ्याकडेच कसा घेतो? काय गेलं पाईप तोडलं. हे पाईप लावला पाहिजे रे. इथे लाव इथे. चल तू बोलशील तिथे. हे कर काय कोकणातली फेमस बाहुली. ओम भगवते भागवदर ओम भटपट. काय नाही, थोडी मस्ती चालू आहे. वॉटर किलिंग आहे कोकोमध्ये. हा काय? पाणी कुठे जायचं आहे? राईट तिथे कात्रीवरच आहे. हा, व्ह्यू खूप चांगला आहे. लेफ्ट साईड. इथे शेती होते ना रे? आता थोडं लोकांनी कमी केली. अगोदर इकडे भात व्हायचा ना? पुढे आहे हा बनपुरीचा रस्ता आहे आमचा खालचा. हाच रस्ता आहे ना? इकडून रस्ता इकडे आपल्या ह्याच्याकडून इकडून नको जाऊया. ओके, पुढे जाऊया धरणावर. हां बरोबर आहे. मधली वाट चालू आहे मला माहिती होतं. हे ती रिस्की आहे रे, पण ती खूप रिस्की आहे. इज्जत नाही जाऊ आपण. बुरमुळा का? चल ना बघू खाण्याला काय आहे का. चला हो ना. या बघ काहीला. हा या बरोबर असणार ना. हा येतो. हा बुरमुळ्याचं झाड आहे. कंद असतं एक. बघू, छोटं असेल एकदम, पण व्हिडिओसाठी ओपन करतो. हळूहळू मूळ नको तो. आहे ना, काहीतरी भेटतं. डाऊन नेगेटिव्ह. हा
दगड हा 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 बघा एकदम चिंटुकला आहे. ते 1 महिना 15-20 दिवसानंतर थोडं चालू. चल आता मी खाणार ते हे वरचं साल काढून फायदा नाही. खातात. आता पुढे पण आहे पण हे खूप छोटे आहेत, तो उगाच काढून उपयोग नाही. आमचा लव खाणार आहे आता. तर लव खायले हा सोलेल त्याला. आता आम्ही ते धुवू आता खाली जाऊन. तसं मोठं आहे चिंगे आहे मग अशी ही भात शेती इथे म्हणजे सगळे पडदे लावलेले आहेत. पेरणी केलेली लावणी नाही. इथे भात शेतीची पेरणी केली आहे. तरवो पेरलेलो ना. वाढलो काय काढतो तिकडे लावणी करतील नंतर तर चिखल लावणी. लवला खूप घाई झालेली. लवने आधीच त्याला सोडलं. पाहिजे खायला नाही नाही हे कर तू. खाऊ मी तुला पाहिजे नको मला. बस इथे होळी असते गावची. थोडीशी खाली खाली जाऊ पडेल. मी येतोय. एवढं घाबरत काय नाही. घाबरत काय नाही. सावकाश सर्व हळू चला. सावकाश हा. ते बरोबर बनवलं नाही. नाही एकदम पुढं पायऱ्या ठेवायला पाहिजे होते. पायऱ्या ठेवायला पाहिजे होतं. एकदम लहानपणी म्हणजे 10-15 वर्ष आधीची गोष्ट आहे. इथे आम्ही असेच आंघोळीला यायचो. पण जसं पाण्याची लेवल कमी झाली मग इथे आंघोळ करणं बंद झालं. कारण पिण्याचं पाणी पण थोडं वरच्या बाजूला आहे, तिकडून सप्लाय होतं. हे स्वप्नील पाठवून ये. स्वप्नील थांब पुढे जाऊ दे. सावकाश ना पडलं सगळ्यांची पाठात दिसता नाही. वरूनच जायचं ना पाठातून. कुठे बाजूने व्हाळा वाहतोय. अगोदर उन्हाळ्याच्या वेळी आतून जाऊ शकतो खाली व्हाळातून. आता जरा पाणी वाढलं आहे. खूप वर्ष आधी रस्ता असा इथून खालून होता. हा दगडा खालूनच जायचं. आता तो पडला आहे. मी स्वतः खूप वर्षांनी आलो इथे. अगोदर लहानपणी रोज यायचो. म्हणजे गावी जेव्हा मे महिन्याच्या सुट्टी द्यायचो तेव्हा आंघोळीला रोज इकडे जायचो. हे आमचं धरण. गावचं पिण्यासाठी पाणी पण इथूनच जातं. पण पाण्याची लेवल हळूहळू कमी व्हायला लागली म्हणून आम्ही इकडे आंघोळ करणं बंद केलेलं. पण आता वाहतं पाणी आहे त्यामुळे ते आंघोळ करू शकतो. पावसाळ्यात तिथे आंघोळीसाठी अलाव करतात. बाकीच्या सीझनमध्ये नाही आंघोळ करू शकत तिथे. आपण एक व्हिडिओ बघून घ्या. समोर मार, समोर लवकर आहे. मारलं लवकर. तिकडेच थांब मी देतो. ठीक आहे. मी मारतो ना. एक मारतो. एक पहिली मी पहिली. एक मी मारतो. अरे
अरे जा. कोणा जम आता मी आयफोनचं वॉटरप्रूफ टेस्टिंग करतोय. भीती वाटते पण ट्राय करतो आम्ही. हा चल. अरे आता नाही कळणार. आता मी उडकी मारून बघतोय. घे. आता आम्ही आयफोन 12 मिनी वॉटरप्रूफ टेस्टिंग करतोय आणि 13चे पण होणार आहे कारण आम्ही दोन्ही फोन एकत्र बुडवणार आहोत. बस बस तू जाता. थांब थांब. तर माहिती आहे मी अँगलसाठी थांबलेलो. पाण्यातली मजा आमची संपलेली आहे. स्वप्नीलचा अजून बाकी आहे. सर्वेशने खूप त्रास दिला आम्हाला. लवने पण सोशल मीडियासाठी खूप सारा कंटेंट जमा केलाय. हा सगळ्यात जास्त व्हिडिओ फक्त सर्वेशचे आलेत, आमचे कमी आलेत. दाखव मोजूया ना नंतर. चल ना. माझे पाणी एक दाखव काय. नाही थांब थांब. व्हिडिओ काय नाही नंतर नको. सर्वेश आला की व्हिडिओ असा पुढे टाकलायचा, स्किप करायचा सर्वेशचा व्हिडिओ.
मजा झालेली आमची. गोप्रोची बॅटरी संपली त्याच्यामुळे आम्ही नंतर आयफोनवरती आलो. पैसे वसूल झाल्या सगळे वाटतात आम्हाला आयफोनचे. खूप मजा आली. लव कसं वाटलं तुला? छान होतं एक्सपिरियन्स. आणि किती किती फोटो काढले, किती व्हिडिओ काढले? ती माझे एकट्याचे 10-20 तरी काढले आहेत. जास्त आहेत त्याचे सगळ्यात. सर्वेश नंतर सगळ्यात जास्त त्याचाच नंबर आहे. ह्याच्याकडे बघू नका, हा जो दिसतोय ना त्याला स्वप्नील. आज आम्ही दोन्ही आयफोन टेस्ट केलेत, आयफोन 12 मिनी आणि आयफोन 13. आम्ही आता घरी चाललो आहे. गोप्रोची बॅटरी संपली आहे तर आता फोनमध्ये शूट करतो आहे. फोनची पण बॅटरी ऑलमोस्ट डेड व्हायला आली आहे कारण आम्ही चार्ज केला नव्हता, त्यामुळे आम्ही लवकर 8 वाजता घेतला आहे. पण आज मजा आली, खूप वर्षानंतर आलेलो. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला कळलंच असेल आम्ही किती मजा केली आहे. थोडीशी घाटी आहे त्यामुळे थोडा चालायला त्रास होतो. सर्वेशने पहिल्यांदा वाळामध्ये आंघोळ केली आहे. चल ना, लगेच आपलं नुसतं टाइमपास करू नको ना, आता पाठी राहा. आम्ही फोटोज कमी काढलेत, व्हिडिओज खूप सारे शूट केलेत. मला आठवत पण नाही की आम्ही फोटो काढलेत म्हणून. हे आपण फोटो किती काढलेत? एक तरी थांब इथे काढूया. हां तेच, आम्ही सगळे व्हिडिओज घेतले. जरा फोटो काढतो आम्ही. फोटो काढून पण झाले आमचे, जास्त काय ना 2-3 फोटो काढलेत. पण मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करू शकता, शेअर करा, कमेंट करा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. झालं यांचं सगळ्यांचं बोलून, आता मी बोलतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करू शकता. होप तुम्ही सबस्क्राईब केलं असेल, नसेल तर करा. आणि असेच आमचे व्हिडिओज बघत राहा. कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा, आम्हाला पण बरं वाटेल की तुम्ही आमचा व्हिडिओ एन्जॉय करताय की नाही ते. चलो बाय. बाय करा सगळ्यांनी. बाय.